रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हाला म्हणलं होतं आपण पाठवू लवकर टाक. मग काय ढालगाव चालतो आपण. ढालगावच्या आधी एक भंडारा होता. भंडाऱ्यात जेवून घेतलं. मग फायनली जेवून आपण आलो ढालगाव मध्ये वाड्यात. फायनली आरती बिरती झाली. मग आरती झाली आपण गेलो कवट्याला खंदकऱ्यांना सोडायला. मग काय फायनली पोचलो. सगळ्यांचा गबाळा काढून ठेवलं. भयाला टावी टोपी केली. मग आम्ही निघालो इथनं. फायनली कवट्यातनं निघालो. मग कवट्यातनं निघताना डायरेक्ट ढालगाव मध्ये पोचलो. ढालगावात पोचल्यावर आदूला घरी सोडून निघालो. मग आम्ही सगळं फायनली ढालगावात पोचून वडापाव घेतलं खायला. वडापाव खात खात गेलो घरी. मग मळ्यात गेलो. आदूला सोडून निघालो. मग आम्ही सगळं माघारी. भयाला म्हणलं मी पिकअप चालवतो आता, तू शूटिंग कर. कुंभारीला निघालो. मग लाईक करा, फॉलो करा. आपला शेवटचा ब्लॉग आता सपोर्ट करा भावानं. उद्या आपण चिचणीला जायचं. चिचणी मायकाला आपण ब्लॉग टाकू ह्याचा सगळं लवकरच.